आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकारी न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. प्रामाणिक कार्यकर्ते, मतदारांच्या मुळे माझा विजय. आमदार जोल्ले, भेटकियाळे ते नागरी सत्कार, शेतकऱ्यांना ताडपत्री वितरण. प्रामाणिक कार्यकर्ते आणि मतदारांमुळेच माझा विजय झाले असल्याचे प्रतिपादन आमदार सौ शशिकला जोल्ले यांनी केले. त्या बेडकियाळे ते शेतकऱ्यांना ताडपत्री वितरण कार्यक्रमात नागरी सत्काराला उत्तर देताना बोलत होत्या. पाणी तालुक्यातील बेडकियाळेतील समस्त ग्रामस्थ, भाजप कार्यकर्ते आणि विविध संघ संस्थांच्या वतीने येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर कार्यालयात आमदार जोल्ले यांचा नागरी सत्कार समारंभ तसेच भोज कारतगा जिल्हा पंचायत कार्यक्षेत्रातील 98 शेतकऱ्यांना ताडपत्री वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. यावेळी सत्काराला उत्तर देताना आमदार सौ जोल्ले म्हणाल्या, 2018ची निवडणूक सर्व दिग्गज नेते एकत्रित येऊन केवळ मला सासरी पाठवायचे या एकाच मुद्द्यावर विरोधकांनी लढवली, पण माझी माहेरची माणसं प्रामाणिक कार्यकर्ते आणि मतदार बांधवांनी मला सासरी पाठवलेच नाही. मला पुन्हा एकदा निपाणी मतदारसंघाचा विकास साधण्यासाठी संधी उपलब्ध करून दिली आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा शारदा जाधव या होत्या. स्वागत व प्रास्ताविक ग्रामपंचायत सदस्य आर जी डोमणे यांनी केले. यावेळी आमदार शशिकला जोल्ले यांचा व्यासपीठावरील मान्यवरांसह विविध संघ संस्थांकडून कार्यकर्त्यांसह ग्रामस्थांच्या वतीने जाहीर नागरी सत्कार करण्यात आला. याच कार्यक्रमात आमदार जोल्ले यांच्या विशेष प्रयत्नाने भोज कारतगा जिल्हा पंचायत कार्यक्षेत्रातील 98 सर्वसामान्य शेतकऱ्यांना 50% अनुदानातून कृषी खात्यामार्फत मंजूर करण्यात आलेल्या ताडपत्रीचे वितरण आमदार जोल्ले यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कृषी अधिकारी मंजुनाथ जनमठ्ठी, टी जी कांबळे, एन ए जाधव यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य, आरोग्य खात्याचे वैद्यकीय अधिकारी, विविध संस्थेचे कार्यकर्ते, पदाधिकारी, भाजप कार्यकर्ते, महिला ग्रामस्थ उपस्थित होते. बाळासाहेब शिंदे यांनी सूत्रसंचालन केले तर मलगोंडा पाटील यांनी आभार मानले. महानकारी न्यूज साठी बेडकियाळहून कृष्णा आरके. ಅನೇಕ ಉಪಕರಣಗಳು ಮತ್ತು ಅದರಲ್ಲಿಯೇ ಬೆಡ್ಕ್ಯಾಳ ಗ್ರಾಮದಿಂದ ರೈತರು ಅಂತ ಹೇಳಿ ನಾವೆಲ್ಲರೂ ಹೇಳ್ತಾ ಬಂದಿದೆ. ಅನೇಕ ಭಾಷಣಗಳಾಗ್ತವೆ, ಅಧಿವೇಶನಗಳು ನಡೆದಾಗ ರೈತರ ಬಗ್ಗೆ ವಿಶೇಷವಾದ ಚರ್ಚೆಗಳಾಗ್ತದೆ. ಇವತ್ತು 21ನೇ ಶತಮಾನದಲ್ಲಿ ಸ್ಪರ್ಧಾತ್ಮಕ ಯುಗದಲ್ಲಿ ಇವತ್ತು ರೈತ ಕುಟುಂಬಗಳು ನಿಜವಾಗ್ಲೂ ಒಂದು ದುಃಖದ ಸಂಗತಿ ಅಂತಂದ್ರೆ ಇವತ್ತು ರೈತರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಹೇಳ್ತಾರ, ಇವತ್ತು ಹೊಲ ಬೇಡಪ್ಪ, ನೀನ್ ಕಲಿ ಮತ್ತು ನೌಕರಿಗೆ ಹೋಗು ಅಂತೇಳಿ. ಇಂಥ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಈ ಭಾಗದಲ್ಲಿ ಅಷ್ಟೇ ಅಲ್ಲ, ಇಡೀ ನಮ್ಮ ಕರ್ನಾಟಕದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ಕಡೆನೂ ಕೂಡ ನಾವು ನೋಡ್ತಾ ಇರ್ತೀವಿ. ಕಾರಣ ಅಂದ್ರೆ ಶೇತ್ಕರಿದೇ ಸಾಂಗಾಯಿತ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಆಲೆ ಆಪಲ್ಯಾ ಮುಲಾನ್ನ ಸಾಂಗತೋಯ್, ಆಜ್ ಇಂದ ಶೇತಿ ಮಧ್ಯೆ ಕಾಯಿ ನೈ ಆಯ್ ಶೇತಿ ಕರು ನಕೋಸ್, ಆಮೀ ಕೆಲೋ ಎವಡ ಪಾಸ್, ತು ಕಾಯ್ ತರಿ ಶಿಕ್ ಆನಿ ಸಿಟಿ ಮಧ್ಯೆ ನೌಕರಿ ಇಲ್ಲ. ಅಸ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಶೇತ್ಕರ್ಯಾಂಚಾ ಆಜ್ ಪ್ರತ್ಯೇಕ ಗಾವೋಗಾವಿ ಪ್ರತ್ಯೇಕ ಕರ್ನಾಟಕ ಮಧ್ಯೆ ಸಗಳಿ ಕಡೆ ದೇಖಿ ಏಕ ದುಃಖದ ವಿಷಯ ಹೋತೋಯ್ की गेल्या 5 वर्षामध्ये कर्नाटकाचा इतिहास बघितला, 3,800 शेतकरी आत्महत्या केली.